In this lecture, we are going to derive next equation, one-top isochore. This one-top isochore equation is also known as one-top equation. And this one-top isochore or one-top equation can be derived with the help of the combination of the equation of one-top isotherm and second one Gibbs-Helmholtz equation. So the combination of these two equations gives the new equation is known to be as one-top isochore or one-top equation. म्हणजे one-top isotherm आणि आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये अभ्यासले गिब्स-हेल्महोल्ट्ज इक्वेशन, हे दोन इक्वेशन कंबाईन करायचे आणि त्याच्यापासून एक नवीन इक्वेशन तयार होतं. त्याला म्हटलं जातं one-top isochore and one-top equation. Okay. So now I am going to derive the one-top isochore. पाठीमागच्या इक्वेशन मध्ये one-top isotherm. आता आपण हे परीक्षेमध्ये बऱ्याचदा गोंधळ होतो. one-top isotherm विचारलं तर विद्यार्थी one-top isochore इक्वेशन लिहितात, one-top isochore विचारलं तर one-top isotherm लिहितात. असं नको. तर आपण one-top isochore आणि यालाच म्हटलं जातं one-top equation. Okay. So first for this we can consider one-top isotherm. मी पाठीमागच्या लेक्चरला सांगितलं तुम्ही एक इक्वेशन घ्यायचं आहे. कोणतं? मायनस डेल्टा जी झिरो इज इक्वल टू RT log of KP. So this equation is one-top isotherm. So according to one-top isotherm equation or one-top isotherm equation is minus delta G zero means standard change in standard free energy is equal to RT log of Kp. R gas constant, T temperature, Kp equilibrium constant. Okay. Now we can differentiate this equation with respect to T. So minus derivative of delta G0 with respect to dt at constant pressure is equal to. मग इथं R कॉन्स्टंट आहे बघा, हे T आणि हे लॉग केपी आहे. मग प्रथम तर ह्याची डेरिव्हेटिव्ह घ्यायची. मग याची डेरिव्हेटिव्ह ती 1 आणि त्यावेळेला हे कॉन्स्टंट ठेवायचं. मग पहा, one more point is remaining. We can transfer this negative sign on the left hand side. Delta G0 is equal to minus RT log of Kp. म्हणजे हे निगेटिव्ह साइन तुम्ही इकडे ट्रान्सफर करा. हे इक्वेशन आहे, याच्यातलं हे निगेटिव्ह साइन हे राइट हँड साइडला आणि मग डिफरन्शिएट करायचं. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ डेल्टा G0 with respect to dt at constant pressure is equal to minus R. What is the derivative of T? 1. And we can write log of Kp as it is. म्हणजे या ठिकाणी टीच आपण सुरुवातीला म्हणजे ह्या दोघांची डेरिव्हेटिव्ह घ्यायची आहे. आर ही टर्म काय कॉन्स्टंट आहे. हे मॅथमॅटिकली आपण स्टेप्स, ह्या मॅथमॅटिकल स्टेप्स आहेत. आर काय कॉन्स्टंट आहे ते आपण बाहेर घेतलेलं आहे. मग ह्या दोघांची डेरिव्हेटिव्ह घ्यायची. मग पहिल्यांदा याची डेरिव्हेटिव्ह घेतली, ती किती आहे? 1 आहे. डेरिव्हेटिव्ह किती आहे? 1. आणि लॉग केपीची डेरिव्हेटिव्ह पुन्हा घ्यायची. म्हणजे त्यासाठी हे निगेटिव्ह साइन मायनस आर. आता टी आहे तसंच ठेवायचं. आता पुढच्या स्टेप मध्ये काय करायचं? टी आहे तसंच घ्यायचं. मग डेरिव्हेटिव्ह कोणाची घ्यायची? केपीची डेरिव्हेटिव्ह घ्यायची. मग टी आहे तसंच डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी विथ रिस्पेक्ट टू dt ऍट कॉन्स्टंट t. तर पहा, हे मॅथमॅटिक्स या ठिकाणी ह्या मॅथमॅटिकल स्टेप्स आहेत. त्या मॅथमॅटिकल स्टेप्स तुमच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे इथं काय केलेलं आहे? आर कॉन्स्टंट आहे त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आर येणारच. हे निगेटिव्ह साइन आहे, म्हणजे इथं निगेटिव्ह प्लस असतं तर प्लस राहिलं असतं. मग पहिलं टी ची डेरिव्हेटिव्ह घेतली, ती किती आहे? 1 आहे. याची डेरिव्हेटिव्ह त्यावेळेला घ्यायची नाही, म्हणून आर लॉग ऑफ केपी आणि इथं टी ची डेरिव्हेटिव्ह 1. पुन्हा काय केलंय? आर आणि टी हे लिहिलेलं आहे. डेरिव्हेटिव्ह कोणाची घेतली? लॉग ऑफ केपी. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी विथ रिस्पेक्ट टू dt ऍट होम. ज्यांचं मॅथ्स आहे त्यांचे ही स्टेप्स लक्षात येणार. ज्यांचं मॅथ्स नाही त्यांनी हे पाठांतरित करावं लागेल. ओके. नेक्स्ट अगेन वी हॅव टू मल्टिप्लाय टू दिस इक्वेशन. वी हॅव टू मल्टिप्लाय टू दिस इक्वेशन बाय टी. या इक्वेशनला टी ने मल्टिप्लाय करा.
ओके, but t derivative of delta g0 with respect to dt at constant p, म्हणजे t ने मल्टिप्लाय केले म्हणजे लेफ्ट हँड साइडला देखील मल्टिप्लाय करायचं, दॅट इज इक्वल टू मायनस rt log of kp, म्हणजे r log of kp याला पुन्हा t ने मल्टिप्लाय केले कारण या टोटल इक्वेशनला t ने मल्टिप्लाय करायचं, मायनस r, आता इथं t आहे, ह्या t ने मल्टिप्लाय केल्यानंतर काय होणार t स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ log of kp divided by dt at constant pressure. Okay, now we see here what is the minus rt log of kp, minus rt log of kp, delta g0, but t derivative of delta g0 with respect to dt at constant pressure is equal to delta g0. इज इक्वल टू मायनस rt log of kp, हे काय डेल्टा g0 म्हणजे डेल्टा g0 मायनस rt स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ log of kp with respect to dt at constant pressure. Okay, so this is the equation number 2. म्हणजे हे पहिलं इक्वेशन वन टॉप आयसोकोर, हे जे इक्वेशन आहे हे आपण डिफरन्शिएट केलंय, म्हणजे डेरिव्हेटिव्ह घेतली, ती कशी डेरिव्हेटिव्ह घेतली ती सांगितलं, पुन्हा मल्टिप्लाय टी ने केलं हे इक्वेशन. मग आता नेक्स्ट इक्वेशन घ्यायचं गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन. मग गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन काय, डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच प्लस टी इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डेल्टा जी विथ रिस्पेक्ट टू dt ऍट कॉन्स्टंट प्रेशर. हे आपण इक्वेशन डिराइव्ह केलेलं आहे पाठीमागच्या लेक्चर मध्ये. गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन, व्हॉट इज दिस गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन. मग हे स्टँडर्ड स्टेट मध्ये लिहायचं, डेल्टा g0 डेल्टा h0 प्लस t इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डेल्टा g0 dt ऍट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे इथं फक्त वरती 0 0 लिहायचं का, तर इथं आपण स्टँडर्ड स्टेट घेतलेलं आहे म्हणून गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन डेल्टा g0 is equal to delta h0 plus t into derivative of delta g0 with respect to dt at constant pressure. So this is the Gibbs Helmholtz equation. Now we can transfer this delta h0 on this side. मग काय ना डेल्टा g0 मायनस डेल्टा h0 म्हणजे t derivative of delta g0 with respect to dt at constant pressure is equal to delta g0 minus delta h0. म्हणजे मी फक्त डेल्टा h0 इकडे ट्रान्सफर केलेला आहे, लक्षात घ्या. डेल्टा g0 मायनस डेल्टा h इकडे ट्रान्सफर केलं. सो दिस इज द इक्वेशन नंबर, दिस इज द इक्वेशन नंबर 2, दिस इज द इक्वेशन नंबर 3. मग आता हे इक्वेशन आणि हे इक्वेशन लेफ्ट हँड साइड काय आहे, सेम आहे. या दोन्ही इक्वेशनच्या लेफ्ट हँड साइड काय आहेत, सेम आहेत. पहा या दोन्ही इक्वेशन काय आहेत, सेम आहेत. म्हणून राईट हँड साइड काय असणार आहे, सेम येणार आहे. राईट हँड साइड सेम येणार आहे. आता या ठिकाणी लिहितो पहा, या ठिकाणी मग डेल्टा g0 मायनस rt स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ log of kp डिवायडेड बाय dt ऍट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे हे राईट हँड साइड लिहिलं, मग हे सेम आहे आणि पुन्हा हे इज इक्वल टू डेल्टा g0 मायनस डेल्टा h0. म्हणजे राईट हँड साइड फक्त ह्या दोन इक्वेशनची, कारण या इक्वेशनची दोन्ही लेफ्ट हँड साइड काय आहे, सेम आहे. ओके, मग डेल्टा g0 get cancelled out. Okay, this negative becomes plus. मग इक्वेशन काय येणार पहा, rt स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ log of kp with respect to dt at constant pressure is equal to delta h0 is equal to delta h0. Okay,
नाव वी कॅन ट्रान्सफर हे निगेटिव्ह हे डेल्टा झिरो कॅन्सल झालं, हे निगेटिव्ह काय होणार प्लस होणार. हा मग हे इक्वेशन मग आर स्क्वेअर राईट हँड साईडला ट्रान्सफर करा. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी डिवायडेड बाय dt at constant pressure is equal to delta H0 divided by RT square divided by RT square. And this here, this delta H0 is known as standard enthalpy. याला म्हटलं जातं स्टँडर्ड एन्थाल्पी. But the value of standard enthalpy and when the substances are not present in standard state, at that time enthalpy, both these values are equal, nearly equal. So that is equal to delta H. म्हणजे डेल्टा H0 आणि डेल्टा H ह्या व्हॅल्यू वेगळ्या नसतात, त्या जवळजवळ एकच असतात, नियरली सेम असतात, त्यांच्यामध्ये फारसा बदल होत नाही. म्हणून डेल्टा H0 च्या ऐवजी इथं काय द्यायचं डेल्टा H. मग नेक्स्ट इक्वेशन डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी विथ रिस्पेक्ट टू dt at constant pressure is equal to delta H divided by RT square. RT square. So we see here, this is the one of the form of one-top isochore or one-top equation. One of the form of one-top isochore. म्हणजे काय पहा, आपण जे इक्वेशन डिराईव्ह करणार आहोत त्याच्यामध्ये पहिला पार्ट आपण डिराईव्ह केला. पहिला पार्ट काय डिराईव्ह केला तर डिफरन्शियल फॉर्म. डिफरन्शियलचा अर्थ काय डेरिव्हेटिव्ह. म्हणजे इथं डेरिव्हेटिव्ह आहे ना, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी म्हणजे केपी व्हॅल्यू चेंज होते विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर ऍट कॉन्स्टंट प्रेशर इज इक्वल टू डेल्टा H डिवायडेड बाय RT. इथं केपी म्हणजे इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, टी म्हणजे टेम्परेचरनुसार चेंज होणार, डेल्टा H म्हणजे चेंज इन एन्थाल्पी, R गॅस कॉन्स्टंट. मग ह्या डेरिव्हेटिव्ह आहे ह्याला म्हणतात डिफरन्शियल फॉर्म ऑफ वन टॉप आयसोकोर और वन टॉप इक्वेशन. हा एक डिफरन्शियल फॉर्म आहे. आणि याच्यानंतर आपण पुढचा हाफ डेरिव्हेशन घेणार आहोत, पुढचा लगेच घेणार आहोत हाफ डेरिव्हेशन. त्याला म्हटलं जातं इंटिग्रेटेड फॉर्म ऑफ वन टॉप आयसोकोर. तर आता हे डिफरन्शियल फॉर्म इन शॉर्ट पहा की ह्या आपण इक्वेशन घेतलं. कोणतं इक्वेशन वन टॉप आयसोकोर. ही निगेटिव्ह साईन इकडे ट्रान्सफर केली, ही डिफरन्शिएट केलं. कसं डिफरन्शिएट ते पुन्हा एकदा व्हिडिओ पहा. ह्याला मल्टिप्लाय टी केलं, मी इथं टीनी केलं, टीनी मल्टिप्लाय केलेलं आहे. मग टीनी मल्टिप्लाय केल्यानंतर पुन्हा मायनस RT लॉग ऑफ केपी म्हणजे ही व्हॅल्यू डेल्टा G0 इथं पुट केली. ओके, हे एक इक्वेशन मिळालं. आता ही ह्या फॉर्म मध्ये आल्यानंतर आपण गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन घेतलं. गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन स्टँडर्ड स्टेट मध्ये घेतलं. मग ही व्हॅल्यू इकडे ट्रान्सफर केली आणि ह्या दोन राईट हँड साइड आपण इक्वेट केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ही कॅन्सल झालेलं आहे. आणि मग हे इक्वेशन मिळालं. आणि डेल्टा H0 आणि डेल्टा H म्हणजे सबस्टन्स स्टँडर्ड स्टेट मध्ये असताना डेल्टा H0 आणि स्टँडर्ड स्टेट मध्ये नसताना जी चेंज इन एन्थाल्पी आहे या दोन्हीमध्ये फारसा बदल नसतो, इक्वल असतात. म्हणून याच्याऐवजी डेल्टा H लिहिला आपण. आणि हे जे इक्वेशन याला म्हणतात डिफरन्शियल फॉर्म ऑफ वन टॉप आयसोकोर वन टॉप इक्वेशन. आणि सेकंड पार्ट वी आर गोइंग टू डिराइव्ह म्हणजे ह्या इक्वेशन वरूनच म्हणजे पुढे कंटिन्यू करायचं आहे. या इक्वेशन वरूनच आपल्याला पुढे इंटिग्रेटेड फॉर्म डिराइव्ह करायचं आहे. ओके, now we are going to study next half derivation, that is integrated form of one from these next steps. So what is this step? Derivative of log of Kp divided by dt at constant pressure is equal to delta H divided by RT square. That is differential form of one top isochore. ह्याच्या पुढची स्टेप्स आपण डिराइव्ह करा, इंटिग्रेटेड फॉर्म आपण करणार आहोत. ओके, सो दिस इज द इक्वेशन नंबर आय थिंक 4. इक्वेशन नंबर 4. मग आता आपण dt इकडे ट्रान्सफर करायचं. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ log of Kp is equal to delta H divided by R into dt divided by t square. Derivative of log of Kp is equal to delta H divided by R into हे dt right hand side ला ट्रान्सफर केलं आणि हे t square divided by t square. Now we can take the integration
integration derivative of log of Kp within the limits Kp1 to Kp2 is equal to delta H divided by R integration of 1 upon T square into dt within the limits T1 to T2. म्हणजे हे जे फायनल इक्वेशन आलेलं ना तेच इक्वेशन घेतले पुढच्या स्टेप्स आपण पाहतोय आणि इंटिग्रेटेड फॉर्म. आता इंटिग्रेशन घ्यायचं आहे. व्हॉट इज द इंटिग्रेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह. आता पहा इंटिग्रेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी. मग असं ज्यावेळेला घेतो त्यावेळेला ते काय येतं इंटिग्रेशन व्हॅल्यू काय येते लॉग ऑफ केपी येते लक्षात. इंटिग्रेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ एक्स हे येतं लॉग ऑफ एक्स येते लक्षात. कारण त्याचं डेरिव्हेटिव्ह येतं 1 अपॉन एक्स आणि पुन्हा याचं इंटिग्रेशन येतं लॉग ऑफ एक्स. मग लॉग ऑफ केपीचं डेरिव्हेटिव्ह येणार 1 अपॉन केपी आणि 1 अपॉन केपीचं पुन्हा इंटिग्रेशन येणार लॉग ऑफ केपी. म्हणून इंटिग्रेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ केपी लॉग ऑफ केपी. म्हणून इंटिग्रेशन आधी लॉग ऑफ केपी within the limits kp1 to kp2 is equal to delta h divided by r. And what is the integration of 1 upon t square? पाठीमागच्या डेरिव्हेशन मध्ये पाहिलेलं आहे मायनस 1 अपॉन टी याचं इंटिग्रेशन 1 अपॉन टी स्क्वेअर इंटू डी टी मायनस 1 अपॉन टी. मग या ठिकाणी मायनस साइन लिहा मायनस 1 upon t within the limits t1 to t2. Okay? Now we can substitute the upper limit and lower limit. Log of kp2 minus log of kp1. म्हणजे सुरुवातीला ही kp आहे ना या ठिकाणी अप्पर लिमिट सबस्टिट्यूट करायचं kp2 मायनस करायचं लोअर लिमिट मायनस लॉग ऑफ kp1. अशाच पद्धतीने राईट हँड साइडला मायनस डेल्टा h डिवाइडेड बाय r. आता 1 अपॉन टी टीच्या ठिकाणी अप्पर लिमिट 1 अपॉन t2 मायनस 1 अपॉन t1. आता पुढे सिम्प्लिफाय करूया. लॉग kp2 अपॉन लॉग kp1 म्हणजे काय लॉग ऑफ kp2 अपॉन लॉग ऑफ kp1. लॉग ऑफ kp2 डिवाइडेड बाय लॉग ऑफ kp1 इज इक्वल टू. आता हे निगेटिव्ह साइन आतमध्ये घेऊया. निगेटिव्ह साइन वी हैव टू टेक इनसाइड द लॉगरिथम. So delta h divided by r is equal to 1 upon t1 minus 1 upon t2. Now we can change the base of the logarithm. 2.303 log kp2 divided by kp1 to the base 10 is equal to delta h divided by r. Here to r is equal to t2 minus t1 divided by t1 into t2. So this is the final equation known as integrated form of one-top isochore or one-top equation. Final equation. मग हे इक्वेशन आपण पूर्वीच्या याच्यामध्ये अभ्यासलेलं म्हणजे लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन मध्ये लॅटेंट व्हेपोरायझेशन 2.303 log p2 divided by p1 to the base 10 is equal to the delta h ऐवजी latent heat of vaporization divided by R T2 minus T1 divided by T1 into T2. हे सेम इक्वेशन आहे. इथं Kp2 divided by Kp1 म्हणजे हे प्रेशर जे आहे ते टेम्परेचरवर अवलंबून आहे. तसं हे Kp2 इक्विलिब्रियम कॉन्स्टंट डिपेंड्स ऑन द टेम्परेचर. सो वन टॉप आयसोकोर इज इक्विलिब्रियम कॉन्स्टंट डिपेंडन्स ऑन द टेम्परेचर असं म्हटलं जातं. ओके. मग इथं Kp2 means equilibrium constant when the reaction at higher temperature T2. Kp1 म्हणजे पहा ही Kp2 व्हॅल्यू इक्विलिब्रियम कॉन्स्टंट T2 टेम्परेचरला तुम्हाला माहित आहे. त्याच रिएक्शनची Kp1 व्हॅल्यू लोअर टेम्परेचरला माहित आहे T1 ला. R माहित आहे. या इक्वेशन वरून डेल्टा H म्हणजे चेंज इन एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन कॅल्क्युलेट करता येते. येते लक्षात. मग याला म्हटलं तर वन टॉप इंटिग्रेटेड फॉर्म ऑफ वन टॉप आयसोकोर और वन टॉप इक्वेशन.
तर पहा ही डिफरन्शियल इक्वेशन आहे. हा मग हे dt ट्रान्सफर केलंय आणि इंटिग्रेशन घेतलेलं आहे. मग आपण पाठीमागच्या लेक्चरला देखील पाठीमागच्या आर्टिकल मध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे इंटिग्रेशन. त्याप्रमाणे लॉग ऑफ kp2 लॉग ऑफ kp1. ओके, मग हे अप्पर लिमिट लोअर लिमिट आपण याचं इंटिग्रेशन 1/t मायनस 1/t हे सबस्टिट्यूट केलंय आणि फायनल व्हॅल्यू फाइंड आउट केली. दिस इज द म्हणजे हा वन टॉप आयसो डिफरन्शियल फॉर्म ऑफ वन टॉप आयसोकोर हे आपण डिराईव्ह केलं आणि तेच इक्वेशन पुन्हा पुढे सॉल्व्ह केलं आणि हे इंटिग्रेटेड फॉर्म आणि या ठिकाणी हे आर्टिकल कंप्लीट झालं. ओके, सो आय विल कंटिन्यू इन नेक्स्ट लेक्चर.